मित्रांनो, माझे नाव रुचिका संतोष झेंडे। मी 10वी अ या वर्गात शिकते। माझ्या शाळेचे नाव के.एल. पोंदा हायस्कूल आहे। मी अध्यक्ष महोदय, पूज्य गुरुजन वर्ग आणि माझ्या बालमित्रांनो, आज मी तुम्हाला राष्ट्रपिता महात्मा गांधी यांच्याविषयी 2 शब्द सांगणार आहे। ते तुम्ही शांतपणे ऐकावे अशी माझी नम्र विनंती। महात्मा गांधी हे भारताचे स्वातंत्र्य सैनिक होते। आपण त्यांना बापू तसेच राष्ट्रपिता असे म्हणतो। 2 ऑक्टोबर 1869 मध्ये गुजरात मधील पोरबंदर या ठिकाणी त्यांचा जन्म झाला। त्यांचे संपूर्ण नाव मोहनदास करमचंद गांधी असे होते। त्यांच्या वडिलांचे नाव करमचंद गांधी व त्यांच्या आईचे नाव पुतळाबाई गांधी असे होते। त्यांनी त्यांचे प्राथमिक शिक्षण पोरबंदर येथे केले व माध्यमिक शिक्षण राजकोट येथे केले। वयाच्या 13व्या वर्षी त्यांचा विवाह कस्तुरबा गांधी यांच्याशी झाला। त्यांनी इंग्लंडला जाऊन त्यांची वकिली पूर्ण केली। ते इंग्लंडला जाऊन वकिलीची परीक्षेमध्ये पास झाले। त्यानंतर ते भारतात परतले। त्यावेळी इंग्रजांची सत्ता होती। महात्मा गांधीजींनी इंग्रजांविरुद्ध असहकार आंदोलन, सविनय कायदेभंग, मिठाचा सत्याग्रह असे महत्त्वपूर्ण कार्य केले। भारत छोडो चले जाओ अशी घोषणा देऊन इंग्रजांना सळो की पळो असे करून सोडले। अखेर भारताला स्वातंत्र्य मिळाले। गांधीजींच्या नेतृत्वाखाली व भारताच्या प्रयत्नामुळे हे भारत स्वतंत्र झाले। भारत स्वतंत्र करून देण्यासाठी गांधीजींनी अहिंसा व सत्तेची मार्ग निवडला। दुर्दैवाने 30 जानेवारी 1948 रोजी त्यांनी जगाला निरोप दिला। त्यांचे संपूर्ण आयुष्य आदर्श होते। एवढे बोलून मी माझे 2 शब्द संपवते। जय हिंद, जय महाराष्ट्र।